नमस्कार मित्रांनो, स्टॅम्प फॅक्टरीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण रबर स्टॅम्प कसा बनवायचा आहे याची पूर्ण माहिती तुम्हाला मराठीमधून मी सांगणार आहे। तर सगळ्यात आधी प्रिंट पेपर काढलेला आहे, ट्रेसिंग पेपरवर प्रिंट घेतलेला आहे, त्याच्यावरती ते स्प्रे मारायचा आहे। त्याच्याने डार्कनेस वाढतो, ब्लॅक कलर होतो। आणि आता इथून पुढे त्याला हे आहे ते हे मारायचं आहे, ह्याच्याने डार्कनेस पण वाढतो। आता तो फॅन खाली असं थोडासा वाळवायचा आहे, त्याच्यामुळे तो डाग वगैरे त्याच्यावरती येणार नाहीयेत। अभी देखिए इसको आगे कट कर लेंगे हम अपन। ये देखो अभी उसको डार्क कर दिए। अभी आपने मराठी में समझा कैसे डार्क किया हमने। अभी देखो आप इसको हम क्या कर रहे हैं, कट कर रहे हैं। इसको कट कर लिए। अभी देखो आप यहाँ पे थोड़ा गीला है तो इसको सूखने देना है। पूरा गीला रहेगा ना तो आपको दिक्कत होगा स्टैम्प बनाने में। थोड़ा इसको सूखने देना है। मैंने जल्दी से फैन चलाया और कट किया ना, तुरंत नहीं कट करना है, थोड़ा सूखने ही देना है। अभी हम आ रहे हैं मशीन पे। देखिए ये देखिए अभी मशीन पे है। अभी आपको मैडम बताएंगी मराठी में इसको क्या क्या कर रहे हैं हम, वो सब बताएंगे आपको। ये देखिए अभी मैंने ये रख लिया है। सगळ्यात आधी ते प्लास्टिक पेपर आहे, ये देखो तो ये इसको घ्यायचा आहे जिलेटिन त्याचा। रोल भी बोलते हैं। और ये प्लास्टिक का है, देखो ऐसा ऐसे हमने कट किया। इसको थोड़ा बड़ा ही कट करना है। बाकी के त्याला साइडने थोडंसं पाणी लावून हे करायचं आहे। ये देखिए आपको ये ध्यान रखना है ना कि पानी आपका ना ट्रेसिंग के ऊपर नहीं जाना चाहिए। हे ट्रेसिंगला लागलं नाही पाहिजे, हे पाणी फक्त साइडनी तुम्हाला लावायचं आहे, कव्हर करायचं आहे त्याला। त्याच्यामुळे ते जाम बसेल त्याच्यावरती आणि मग तुमचं ते स्टॅम्प बनवताना इकडे तिकडे होणार नाहीये। हे अशा तऱ्हेने तुम्हाला त्याचं बनवायचं आहे। त्याच्यानंतर ह्यात एक कपडा घेऊन त्याच्याने असं सगळीकडे प्रेस करून फिरवायचं आहे, त्याच्याने तो जाम होईल त्या काचेला। ये देखिए ऐसा ना, ऐसा आपको जो भी इसमें बबल्स है ना वो पूरा निकालना है। अभी जब ऐसे करेंगे ना आप, हल्के हाथों से, पूरा प्रेस नहीं करना है। ते असं करून प्रेस करून सगळं एकदम सगळीकडून व्यवस्थित करून घ्यायचं आहे। एकदम स्ट्रेट दिसला पाहिजे तो, म्हणजे आतमध्ये कुठेही बबल नाही राहिला पाहिजे त्याच्यामध्ये असं। कारण ते थोडा पण ढिला पडला ना तो पेपर तर तो स्टॅम्प पूर्ण बिघडू शकतो। त्याच्यामुळे तुम्हाला हे खूप व्यवस्थितपणे करायचं आहे असं। ये देखिए अभी इसमें कैसा है, अभी आपको कुछ भी बबल्स नहीं दिखेगा कहीं भी। हमने पूरा इसका बबल्स निकाल दिया तो पानी से ना पूरा चिपक जाता है, एकदम हार्ड हो गया। देखिए आपका वो जो हमने प्लास्टिक चिपकाया था ना, जिलेटिन रोल। देखिए अभी ये बॉर्डर टेप है, अभी ये बताएंगे आपको। हा बॉर्डर टेप आहे, हा साइडने सगळीकडून लावून घ्यायचा। अक्षरावरती नाही आला पाहिजे, तो ब्लॅक पेपरच्या बाजूनी लावायचा आहे। त्याच्यामुळे ते लिक्विड टाकलेलं ते बाहेर येणार नाहीये, पण हे आधी लावून घ्यायचं आहे व्यवस्थित। ये देखिए ये लग गया। अभी आपको थोड़ा ये है, ये आपको ऐसा लगाना है। सगळीकडून कव्हर करून घ्यायचं आहे, कुठेही जागा त्याला रिकामी सोडायची नाहीये। ये देखिए हो गया। अभी हम इसमें आता हे लिक्विड आहे, स्टॅम्प बनवायचं लिक्विड आहे हे। आता ह्याला त्याच्यावरती टाकायचं आहे, हे अशा पद्धतीने टाकायचं आहे। आणि ते सगळीकडे पसरलं पाहिजे। हा आता बघा तुम्ही, हे लिक्विड सगळीकडे पसरत आहे। ते बाहेर आलेलं लिक्विड काढून घ्यायचं आहे आणि ते बबल्स वगैरे दिसतायत त्याला त्या छोट्याशा प्लास्टिकने त्याला हलवून हलवून ते घालवायचं आहे। ते जर बबल राहिले तर तो अक्षराला खड्डा पाडेल।
त्याच्यामुळे त्याला सगळीकडून व्यवस्थित करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ते सरकवत आहेत तिकडे तिकडे. जिथे पण जागा रिकामी राहिलेली आहे तिथे त्याला कव्हर करून घ्यायचं आहे. आणि जास्त लिक्विड टाकायचं नाहीये, ते सगळं त्या जेवढा तो बॉक्स केलेला आहे त्या बॉक्सच्या आतमध्येच असला पाहिजे. अभी ना टेप लगा लेते हैं, आप ये देख लीजिए डबल साइड, दोनों साइड से. ये बताएंगे आपको मैडम. हा आहे तो डबल साइड टेप या पेपरला लावून घ्यायचा. एक व्हाईट प्रिंट मारलेली आहे आणि एक ब्लॅक मारलेली आहे. ब्लॅक मशीनमध्ये जाणार आहे आणि एक व्हाईट मारलेली प्रिंट आहे तो आपल्याला रबर स्टॅम्पच्या रबरला चिटकवण्यासाठी हवा आहे. त्याच्यासाठी दोन्ही साईडने त्याला टिश्यू टेप है, टिश्यू टेप दोनों साइड से आपको मारना है. ये देखिए, ये हमने ये किया, इधर अभी ये लिया, दोनों साइड से करना है. तो आपको एक इस पे आएगा और एक आपको रबर पे जाएगा, जो रबर आप बना रहे. हे दोन्ही साईडने लावून घेतल्यानंतर एक आपल्याला त्या हँडलवरती जाणार आहे आणि एक ह्याच्यावरती राहणार आहे. त्याच्या दोन्ही साईडला लावून घ्यायचं आहे. एक साईडने उलट्या साईडचं काढून आपल्याला रबरवरती चिपकवायचं आहे आणि सरळ साईडचा टेप काढून आपल्याला हँडल आणि पट्टीवरती चिपकवायचं आहे. अगर आपको कुछ भी इसमें ये लगता है कि कुछ कम है या कुछ आपको और ज़्यादा इसमें सीखना है कुछ, तो आप मुझे कमेंट पे करो. हम लोग ना आपको फिर और सिखाएंगे. और आपको क्या प्रॉब्लम हो रहा है, क्या स्टैम्प बनाने में प्रॉब्लम हो रहा है ना, वो आप मुझे कमेंट पे भेज दो. हम लोग आपको उसका जवाब देंगे कि उसके क्या करने से क्या करना चाहिए, तो क्या हो रहा है तो और हम लोग क्या कर सकते हैं. ठीक है हे फ्रेंड्स, सगळं अभी देखिए स्टॅम्प बनवलेलं आहे. इधर लिक्विड फैल गया है. अभी हम इसका आगे का करेंगे. ये देखिए नहीं बैक सीट. आता हे लिक्विड सगळीकडे पसरलेलं आहे. आता ह्याला बॅक सीटने आपल्याला हे करायचं आहे, सगळीकडून तो बघून व्यवस्थित कापून घ्यायचा आहे. त्याच्यापेक्षा थोडासा मोठा ठेवायचा आहे, तो बाहेर असला पाहिजे, कारण ते लिक्विड पसरणार आहे त्याला बॅक सीट टाकल्यानंतर. आता ते बघा तुम्ही ते कसं टाकताय. ते टाकायची पण ते दोन्ही साईडला, एक साईडला ते बॅक सीटला एक साईडला सैल राहणार आहे आणि एक साईडला थोडंसं खरपुसल्यासारखं राहणार आहे. त्याच्यामुळे ज्या साईडला तुम्हाला जास्त ते खराबसारखं वाटणार आहे ती साईड तुम्हाला त्या लिक्विडच्या ह्याच्यावर टाकायची आहे आणि स्मूथ साईड आहे ती वरती ठेवायची. हाँ, ये स्मूथ साइड है, ये बढ़ती जाएगा और ये नीचे. ये देखिए, ये गया. ऐसा रखना है आपको, सेंटर से रखना है. ये ध्यान रखना है, मेन है ये, इस पे आपको ध्यान देना है. ये देखो, हाँ, ऐसा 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 करके तो आपको बबल्स नहीं आएगा. अगर आप डायरेक्ट रखोगे ना तो बबल्स आ जाएगा. हमने देखो ऐसा रखा. अब बताओ मैं इसको कैसे. हे जे टाकलंय ते बरोबर ज्यांनी सरांनी कसं टाकलेलं आहे, मधून टाकून असं प्रेस केलंय त्याला, त्याच्याने ते बबल्स नाही आलेले आहे. आणि जर तुम्ही डायरेक्ट फक्त ठेवला तर ते सगळीकडून बबल्स येईल, त्याच्याने सगळे अक्षरं फाटतील. त्याच्यामुळे तसंच ठेवायचं आहे तुम्हाला ते. ये हो गया. आणि अब आता हम ते इसको दोन्ही साईडनी त्यांना कव्हर देऊन एक काच ठेवले, त्याच्याने ते सगळं व्यवस्थित राहील एकसारखं. देखो, दोनों साइड में पैकिंग दिया था, कांच रखा. अभी हम लोग टाइमिंग देंगे. आता टाइम द्यायचा आहे. ये देखिए, पहिलं वरचं टाइम द्यायचा आहे 10-5 असं, म्हणजे ते जसं आपलं लॉट असेल त्याप्रमाणे. ये देखिए टाइम दे दिया फर्स्ट. और सबका अलग अलग टाइम होता है. जैसे एक ही मशीन है लेकिन 2 आदमी है तो टाइम अलग अलग होता है. इसलिए आप टाइम को, मैं बार बार बोलता हूँ आपको कि किसी के बोलने पर टाइम सेट मत करना. आप अपने आप बनाओ. आपको कैसा हो रहा है ना, उसके बाद आप टाइम बढ़ाओ घटाओ. अगर आपका लेटर उड़ रहा है तो टाइम बढ़ा दो, लेटर भर रहा है तो टाइम घटा दो, बस. आणि हा दुसरा टाइम दिलेला आहे. ठीक है, ये आपको समझ में आ गया. अभी आप आगे हम वॉशिंग करेंगे. स्टॅम्पचं आपलं टायमिंग संपलेलं आहे. आता ते आपल्याला ते काढून घ्यायचं आहे आणि त्याला वॉशिंग करायचं आहे.
ये निकाल दिया। हे काढून टाकायचं आहे बाजूला. आणि आता ते बघा तुम्ही व्यवस्थित, म्हणजे तुम्हाला समजेल. ऐसा असं वेगळं करायचं आहे. आणि त्या प्लास्टिकमधून ते लिक्विड, एक्स्ट्रा लिक्विड आहे ते निघालेलं आहे, ते बाहेर काढून एका ह्याच्यामध्ये ठेवू शकता तुम्ही. बाद में रीयूज कर सकते हैं आप. हां, ह्याचा वापर पुन्हा करू शकता तुम्ही. दुसरा स्टॅम्पचा लॉट टाकाल ना, तेव्हा ह्याच लिक्विडचा वापर होतो. असं दरवेळेचं लॉटमधलं थोडं थोडंसं निघलेलं ते एका ह्याच्यामध्ये आम्ही सेव्ह करून ठेवतो आणि ते आम्हाला मग उपयोगाला येतं एखाद्या लॉटला. ये देखिए, असं सगळं आहे ते. यानी इसमें ना आपका वेस्टेज कुछ भी नहीं है, 1 रुपये का भी वेस्टेज नहीं है. अपना पूरा लिक्विड ना रीयूज हो जाता है. ये फायदा है. ये देखिए, अभी इसका भी लिक्विड निकलेगा. इसमें ह्याच्यात भी जो पण लिक्विड निघेल. आता सगळं लिक्विड तुम्हाला उपयोगालाच येणार आहे, काही फेकण्यामध्ये जाणार नाही आहे. हे असं करून तुम्ही ते बोटाने सगळं लिक्विड काढू शकता. ये देखिए, पूरा लिक्विड निकल गया. तो हमने जो डाला उसका आधा से ज़्यादा लिक्विड तो बाहर आ गया. इसलिए मैं बोलता हूँ ये बहुत अच्छा बिजनेस है. आप घर से शुरू करो ये बिजनेस, और अच्छे खासे इसमें कोई आपको ज़्यादा इन्वेस्टमेंट नहीं है. कम इन्वेस्टमेंट में बहुत अच्छा बिजनेस है. आपको ये मैडम बताएंगी. हे कोणीही करू शकतं. सोपं आहे एकदम बनवायला. आणि पैसे पण याच्यामध्ये काही जास्त इन्व्हेस्टमेंट नाही लागणार आहे. कमी याच्यामध्ये चांगलं मिळकत आहे. याच्यामध्ये सोपं आहे बनवायला. मराठी माणसाला, मराठी ज्याला येत नाही आहे त्यांनी कमेंटमध्ये जर टाकलं तर इथे आलं किंवा फोनवरती समजावून सांगू शकतो आम्ही. आता फक्त वॉशिंग करायचं आहे. तेवढं झालं की तुमचा स्टॅम्प रेडी आहे.